नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे राईज अँड शाईन रेसिपीज मध्ये। आज आपण पाहणार आहोत आवळ्याची चटणी। साठवणीची चटणी आहे ही। 6 महिनेपर्यंत आपण ही साठवून ठेवू शकतो। तर कशी करायची ते आपण पाहूयात। त्याच्यासाठी आपण छान फ्रेश आवळे घेतलेले आहेत आणि चिरून त्याच्यातल्या बिया काढून टाकलेल्या आहेत। आणि आता ह्या ज्या फोडी आहेत त्या आपल्याला डायरेक्टली मिक्सर मध्ये घालून त्याचं ते मोठाड वाटून घ्यायचं आहे। अगदी बारीक पेस्ट बिलकुल करायची नाहीये, मोठं मोठं वाटून घ्यायचं आहे। आणि त्याच्यानंतर हे जे सगळं मिश्रण आहे ते आपण एका भांड्यात काढून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरे आहेत, भरडलेले आहेत, फक्त खलबत्त्यात किंवा मिक्सरमध्ये मोठाड वाटून घेतलेले आहेत। असे जिरे आपण जवळपास आपण 10 ते 12 जर आवळे घेतले असतील तर त्याच्यासाठी 2 मोठे चमचे जिरेपूड आपण टाकलेली आहे। त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे। मीठ जवळपास 2 मोठे चमचे आपल्याला लागेल। आणि हे जे मिश्रण आहे ते आपण काचेच्या बरणीमध्ये भरून किंवा कोणत्याही प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये भरून आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकतो आणि ते आरामात 6 महिने टिकतं। तर आता ह्यास आपण काचेच्या बरणीमध्ये भरून झाकण लावून ठेवून देऊ शकतो। जेव्हा आता खायला घ्यायचं आहे त्यावेळेस जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी घेऊन त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरचीची पेस्ट टाकायची आहे, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये फोडणी घालायची आहे। फोडणीसाठी 1 चमचा तेल आपण फोडणीच्या पात्रामध्ये टाकलेलं आहे। त्याच्यामध्ये जिरे टाकायचे, तुम्हाला आवडत असेल तर मोहरी टाका, पण ऑलरेडी आपण जिरे टाकलेले आहेत आणि ते छान लागतात आवळ्यासोबत, म्हणून फोडणीसाठी मी जिरेच वापरलेत। तर जिरे टाकलेले आहेत, त्यामध्ये 1 चिमूटभर हिंग टाकायचा आहे। आवळ्यासोबत हिंगाचा फ्लेवर खूप छान लागतो। तर हिंग टाकून घेतलेला आहे, त्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेली आहेत आणि आपल्याला हळद टाकायची आहे। फोडणी छान झाल्यानंतर आपण ती चटणीवर टाकून घेऊयात, छान मिक्स करूयात आणि अशी ही आपली झटपट होणारी आणि मस्त लागणारी आवळ्याची चटणी तयार आहे। अगदी चटपटीत तुम्ही खायला घेऊ शकता। पातळ नाहीये त्यामुळे खराब व्हायची शक्यता नाही आणि साठवणीची आहे। तर नक्की करून पहा, आम्हाला नक्की सांगा कशी वाटली ते। आणि पाहत रहा राईज अँड शाईन रेसिपीज आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा। धन्यवाद।